चाललो घरी आता. बाय. हे बघा खूप सुंदर हत्ती पण आहे. खूपच छान सजावट आहे. हाल सुंदर आहे. झालं जेवण वगैरे झालं. चाललो आम्ही बाहेर. मस्त बाहेर बसलेत. आभाळ आलाय. आभाळ खूप आलाय. खूप सुंदर. बाहेर निघलो आम्ही. गेटकडे चाललो. दादा येऊन राहिला माझा घ्यायला. पाण्याचा झरझटा चालू आहे. खूप छान झालं लग्न. खूपच सुंदर भारीच होतं. ठीक आहे. बाय.